नाशिक मध्ये वातावरण चिघळलं आहे। नाशिक मध्ये शिवसेना कार्यकर्त्यांनी दगडफेक सुरुवात केलेली आहे। भाजपा कार्यालयावरती शिवसेना कार्यकर्त्यांनी दगडफेक करण्यास सुरुवात केली आहे। नारायण राणे यांच्या आक्षेपार्ह विधानानंतर आता वातावरण हे तापलेलं आहे। नाशिकच्या भाजपा कार्यालयावरती आता दगडफेक ही करण्यात येते। शिवसेना कार्यकर्ते आक्रमक झालेत। या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत। किरण, नाशिकमध्ये शिवसेना कार्यकर्ते आक्रमक पाहायला मिळतात, दगडफेक ही करण्यात येते। खरं तर मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानंतर आता नाशिकमध्ये भाजप शिवसेना संघर्ष जो आहे तो अधिक आक्रमक होताना आपल्याला बघायला मिळतोय। मी नाशिकच्या या भाजप कार्यालयाबाहेर आता आहे। खरं तर अगदी काही वेळापूर्वी काही 4 ते 5 शिवसैनिकांनी या भाजप कार्यालयावरती दगडफेक केलेली आहे। आपण बघू शकतो कार्यालयाचं जे काचेचं एकूणच खिडकी आहे ते पूर्णपणे एकूणच तुटलेलं आहे आणि खाली सुद्धा काचाचा खच जो आहे तो एकूणच पडल्याचं आपल्याला बघायला मिळतोय। खरं तर काल नारायण राणे यांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यानंतर नाशिकमध्ये पहिला गुन्हा दाखल झालेला होता नारायण राणे यांच्या विरोधात आणि नाशिक पोलिसांची एक पथक सुद्धा जे आहे ते आता नारायण राणेंना जे अटक करण्यासाठी एकूणच चिपळूणकडे जे आहेत रवाना झाल्याचं आपल्याला माहिती मिळतोय। आपण हे बघू शकतो की भाजप कार्यालय आहे। मी आतमध्ये जाऊन हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय की ज्या प्रकारे दगडफेक आता काही वेळापूर्वी करण्यात आलेली आहे या सगळ्या दगडफेकीमध्ये कार्यालयाचं नुकसान सुद्धा झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय। भाजपचा मुख्य हे कार्यालय आहे, अनेक महत्वाचे कार्यक्रम या कार्यालयामध्ये पार पडत असतात आणि याच कार्यालयावरती अगदी काही वेळापूर्वी 5 ते 6 शिवसैनिकांनी येऊन जे आहे दगडफेक केलेली आहे आणि कासांचा जो खच आहे तो खाली पडल्याचा आपल्याला बघायला मिळतोय। एकूणच मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जे आक्षेपार्ह वक्तव्य जे आहे एकूणच नारायण राणे यांच्या विरोधात जे नारायण राणे यांनी केलेलं होतं ते वक्तव्यानंतर कुठेतरी नाशिकमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते जे आक्रमक होताना आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याचाच पडसाद म्हणून हे आता काही वेळापूर्वी भाजपचे जे कार्यालय ते तोडफोड करण्यात आलेले आहे। ज्या शिवसेना कार्यकर्त्यांनी ही दगडफेक केलेली आहे त्यांच्यावरती काय कारवाई होऊ शकते का आणि पोलिसांचा कशा प्रकारे बंदोबस्त ठेवण्यात आलाय? अगदी बरोबर आहे। खरं तर कालपासून भाजप शिवसेनेमध्ये जे आहे ते संघर्ष होताना आपल्याला बघायला मिळतोय पण या भाजप कार्यालयावरती कुठलाही बंदोबस्त जो आहे तो आपल्याला बघायला मिळत नाहीये आणि त्यामुळेच ही दगडफेक आता इथे करण्यात आलेली आहे। हे भाजपचं मुख्य नाशिक मधलं कार्यालय आहे आणि त्याच कार्यालयावरती काही वेळापूर्वी 4 ते 5 जणांनी येऊन जे आहे ते दगडफेक केलेला आहे आणि अद्यापही त्या लोकांवरती काही कारवाई केलेली नाही कारण अगदी काही वेळापूर्वी ही घटना घडलेली आहे। काल ज्या प्रकारे नारायण राणेंनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात एक आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यानंतर खरं तर पहिला गुन्हा जो आहे तो नाशिकमध्ये दाखल झालेला आहे आणि नाशिक पोलिसांचा एक पथक जो आहे तो ज्या चिपळूणकडे सुद्धा रवाना झालेला आहे नारायण राणेंना अटक करण्यासाठी। त्यामुळे एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर नारायण राणे विरुद्ध शिवसेना एक असं संघर्ष जो आहे तो कुठेतरी नाशिकमध्ये बघायला मिळत आहे। नाशिक मनपामध्ये भाजपाची सत्ता आहे, आता भाजपाकडून कशा प्रकारची प्रतिक्रिया येऊ शकते? खरं तर अद्याप इथे भाजप कार्यालयामध्ये कोणी आलेले नाहीयेत। या सगळ्या प्रकरणानंतर आता खरं तर भाजप नेत्यांना माहिती मिळेल आणि भाजपचे कार्यकर्ते किंवा नेते इथे येतील त्यानंतरच त्यांची प्रतिक्रिया आपल्याला मिळू शकेल। पण आता तरी या भाजप कार्यालयामध्ये मुख्य जे नेते असतील पदाधिकारी असतील ते इथे आले नाहीयेत आणि त्याचाच जो आहे तो भाग म्हणून काही वेळापूर्वी या कार्यालयाची जे तोडफोड करण्यात आलेली आहे, नुकसान झालेलं आहे। 5 ते 6 जणांनी एका गाडीमध्ये येऊन खरं तर या कार्यालयाची तोडफोड केलेली आहे। खरं तर पहिल्यापासूनच नाशिकमध्ये भाजप विरुद्ध सेना असं संघर्ष आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि कालच्या नारायण राणेंच्या वक्तव्यानंतर हा संघर्ष जो आहे तो कुठेतरी अधिक तीव्र होताना बघायला मिळत आहे। धन्यवाद किरण कोटूर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी। नाशिकमध्ये शिवसेना कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, भाजपा कार्यालयावरती शिवसेना कार्यकर्त्यांनी दगडफेक केलेली आहे, नारायण राणे यांच्या वक्तव्यानंतर आता शिवसेना कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत। नाशिकमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांनी भाजपा कार्यालयावरती दगडफेक केली आहे। शिवसेनेचे नाशिकमधील शहराध्यक्ष सुधाकर बडगुजर यांनी नारायण राणेंविरोधात तक्रार दाखल केली होती। नाशिक पोलीस आयुक्तांनी आता नारायण राणेंना अटक करण्याचे आदेश दिलेत। पोलिसांचं पथक हे आता चिपळूणला रवाना झालंय।
अशा प्रकारचं स्टेटमेंट करणं चुकीचं आहे. शिवसैनिकांच्या भावना दुखवणं, माती भडकवणं अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्टेटमेंट करून अराजकता माजवणे जनतेमध्ये ही काही बरोबर नाही. लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. त्यामुळे आम्ही शिवसैनिकांनी या ठिकाणी सायबर क्राईमला तक्रार दिली. नारायण राणेंवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि निश्चितपणाने पुढील काळामध्ये कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. नवनिर्वाचित केंद्रीय मंत्री नारायण राणेंची काल जन आशीर्वाद यात्रा रायगडमध्ये आली होती आणि या रायगडमध्ये आलेल्या या जन आशीर्वाद यात्रेदरम्यान नारायण राणेंची जीभ घसरली आणि मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या विरोधात त्यांनी अपशब्दांचा वापर केला. यामुळे शिवसैनिक प्रचंड भडकलेले आहेत आणि काल महाडमध्ये त्यांच्या विरोधात म्हणजे नारायण राणेंच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये जो महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे आता हिरो बनलेले आहेत ते आहेत सिद्धेश पाटेकर, ज्यांनी नारायण राणेंच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आपल्यासोबत आता सिद्धेश पाटेकर आहेत, त्यांना आपण जाणून घेऊ नक्की ह्यांनी का भावनेत आणि कसा गुन्हा दाखल केला. सिद्धेश काय सांगाल तुम्ही? आपण पाहत असाल तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण चाललेलं आहे, अतिशय दयनीय अवस्था या नेत्यांनी करून ठेवलेली आहे. शांत संयमी असं नेतृत्व महाराष्ट्राला लाभलं असताना उद्धवजींच्या माध्यमातून या पद्धतीने उद्धवसाहेबांवर एकेरी भाषेत टीका करणं, आजपर्यंत ज्या काही टीका होत होत्या त्याला आम्ही पण देखील थोडंसं लाईटली घेत होतो, पण अशा पद्धतीची टीका कदापि शिवसैनिक सहन करणार नाही. अशा पद्धतीच्या प्रत्येक शिवसैनिकाच्या भावना उपन आल्यात, त्यामुळे आम्ही रात्री सन्माननीय आमदार आमचे भरतशेठ गोगावले यांचा दूरध्वनी झाला असता त्यांनी तातडीने आदेश दिले की गुन्हे दाखल तातडीने करून घेण्यात यावेत आणि मग त्याच धर्तीवर आम्ही या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना घेऊन त्या ठिकाणी गुन्हा नारायण राणे यांच्या विरोधात दाखल केलेला आहे. सचिन कदम, जय मराठी न्यूज, रायगड. देशाचा स्वातंत्र्य दिन कधी आहे हे आपल्याला पीएला विचारून त्या ठिकाणी सांगावंसं वाटणं हे त्या माननीय मुख्यमंत्र्यांचं अपयश आहे. ते अधोरेखित करताना त्यांच्या तोडून त्या ठाकरे भाषेमध्ये त्या ठिकाणी समाचार घेतला गेला आणि मला वाटतं जर उत्तरच द्यायचं असेल शिवसेनेला किंवा सरकारला तर त्यांनी नक्की ठाकरे भाषेत उत्तर द्यावं.